नमस्कार मंडळी, आज आपण आलो आहोत कणकवली नजीक वागदे गावच्या सावळाराम गोलतकर यांच्या गणेश शाळेमध्ये। आमचाही गणपती दरवर्षी याच शाळेमध्ये बनतो, तर आम्ही आमच्या गणपतीचा पाठ देण्यासाठी इथे आलो आहोत। ही गणेश शाळा 100 वर्षाहून अधिक जुनी आहे। चला तर आपण या शाळेविषयी आधी जाणून घेऊया। या शाळेचे मालक आप्पा गोलतकर आणि विलास गोलतकर यांच्याकडून। गाव वागदे, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग ही आमची गोलतकर परिवाराची शाळा आहे, गणपती शाळा आहे। बरीच वर्षाची आहे। गेल्या वर्षीच आम्ही या शाळेची शताब्दी साजरी केली। बरोबर 101 वर्ष आज झालेले आहेत आणि जवळजवळ पूर्वी आम्ही 300-400 मूर्ती बनवायची। आता आमच्या शाळेत जवळ 250 मूर्ती आहेत आणि आमच्या शाळेचं वैशिष्ट्य म्हणजे सगळे हाताने बनवतो। आम्ही साच्याचा वापर करत नाही, डायचा वापर करत नाही। तुम्ही ज्या पद्धतीचं चित्र देणार, कॅलेंडर देणार, त्या पद्धतीची मूर्ती तुम्हाला मिळणार। आता सगळे जवळजवळ मुंबईवाल्यांचेच गणपती व्हॉट्सअपवर पाठवणार, तशी मूर्ती मिळणार।
ही गेली 101 वर्षाची परंपरा आमच्या वडिलांनी सुरू केलेली शाळा जवळजवळ म्हणजे मला वाटतं ती 1920ला सुरू केलेली आहे. 1919-20ला शाळा सुरू केली. गेल्या वर्षी शतक महोत्सव साजरा केला आणि या पंचवर्षीतील जवळजवळ कणकवली म्हणजे सिंधुदुर्गातील सर्व गणपती आमचे तशी आता कोल्हापूरच्या पण मूर्ती आमच्याकडे आहेत. कारण मातीच्या शाडूमध्ये ही जी माती आहे ती बरोबर गुजरात भावनगरहून येते आणि तिथून ही माती आणि त्या मातीचे आम्ही गणपती बनवतो. पण गेली आता कसं झालं याच्यात थोडासा का किमती वाढलेल्या आहेत, रंगाच्या किमती वाढल्या आहेत, मातीच्या किमती वाढल्या. आता ही 1000 किलोमीटरवरनं माती येते त्यामुळे तुम्हाला त्याची कल्पना आहे. बरोबर. पण आमचे जे ग्राहक आहेत ते आमच्या अगदी जीवाभावाचे ग्राहक आहे. एवढी वर्ष त्यांनी आम्हाला सांभाळलं, आम्ही त्यांना सांभाळतो आहे. मग त्या पद्धतीने आम्ही या मूर्तीचे दर ठेवलेले आहेत. आणि आज आमचे 4 भाऊ, आप्पा गोलतकर म्हणजे माझा मोठा भाऊ, त्याच्यानंतर मी विलास गोलतकर, त्याच्यानंतर सूर्यकांत गोलतकर आणि चंदू गोलतकर, हे आम्ही 4 भाऊ या व्यवसायामध्ये आहेत. ही आता माझी 2 मुलं आहेत, सारिका आणि विघ्नेश. ही सुद्धा आता एकदम एवढी ट्रेन झाली आहेत की पूर्णपणे गणपती ती बनवू शकतात. आता रेखणीचं कामसुद्धा हा करतो आहे, ती पण करते. म्हणजे आता आम्हाला म्हणजे थोडा हातभार लागतो आहे कारण ही वडिलांनी त्यावेळी सुरू केलेली आपल्या कौशल्यातून थोडीशी माती घेतली घेऊन ती त्यावेळी खाणीतली माती म्हणजे ती पोत्याची माती नव्हती. त्यावेळेपासून आम्ही तुमचे ग्राहक आहोत. हां, त्या आता तुम्ही हां त्यावेळेपासूनच तुम्ही म्हणजे तुमच्यासारखे ग्राहक एक 100 वर्ष या शाळेशी आमचं नाळ जोडलेली आहे. आमचे आजोबा बाबूराव राणे, हां, त्यानंतर त्यांचे मुलगी विनायक राणे, हां, त्यानंतर आमचा तो नंबर म्हणजे मी राजेश राणे. म्हणजे तिसरी पिढी तुमची, ही तिसरी पिढी या शाळेशी संबंधित आहे. बरोबर. म्हणजे अशी आमचे जीवाभावाचे हे ग्राहक आहेत. पण या ग्राहकात आमचा या शाळेचा मुख्य उद्देश आहे कस्टमर सॅटिस्फॅक्शन इज अवर मोटो. म्हणजेच ग्राहकांचं समाधान हेच आमचं उद्दिष्ट आहे. मग त्या हिशोबाने आम्ही चाललेलं आहे. आम्ही कधीही आता एक कोरोनाचा काळ गेली 2 वर्ष, गेल्या वर्षी चतुर्थी, यावर्षी कोरोनाच्या छायेखाली असल्यामुळे आम्ही लोकांचे रिझनेबल रेट 3 वर्ष रेट वाढवत नाही. आम्ही जे काय असेल आमच्याकडे 500 रुपयापासून 5000पर्यंत मूर्ती मिळते. ही आमच्या शाळेत म्हणजे आम्ही अवास्तव घेत नाही. कारण आमच्या वडिलांनी जाताना सांगून गेले आहेत की आपले ग्राहक सगळे गरीब आहेत, उरबडून पैसा घ्यायचा नाही, जे असेल त्याप्रमाणे पैसे घ्यायचे. म्हणजे त्यांना पण चतुर्थी आनंदात साजरी झाला, त्यांच्या मनामध्ये दुःख राहतं कारण बाबा पेंटरने तेवढे पैसे घेतले तर आम्ही काय असं नाही करायचं. आम्ही बाकीचे तुम्ही सिंधुदुर्गात कुठच्याही शाळेत गेलात तरी ही मूर्ती आम्ही 3000ला देतो. ती आमच्या इथून 3 किलोमीटर कणकवली शहरात गेलात ती ही मूर्ती 4500ला मिळणार. म्हणजे 1500चा फरक 3 किलोमीटरमध्ये आहे. म्हणून आम्ही फक्त ग्राहकांचं समाधान जोपायचं, आमच्या शाळेची परंपरा जोपायची आणि आमची गरिबांची शाळा म्हणून सिंधुदुर्गात फेमस आहे. तुम्ही बाहेर जो बोर्ड लावला हायस्कूल म्हणून बोर्ड लावलाय, ते हाऊसफुल केव्हा झालं होतं? आम्ही बरोबर 1.5 महिना चतुर्थीला असं म्हणजे गेल्या 15 दिवसापूर्वी आम्ही हा बोर्ड लावला आहे. हाऊसफुल झाला आहे. आता तुम्ही बघितलं आमचा संपूर्ण शाळा फुल आहे, कुठे जागा पण नाही पाय ठेवायला अशी परिस्थिती झालेली आहे. त्यामुळे कारण काय ते तुमच्यासारख्या ग्राहकांचं प्रेम आमच्यावरचं आहे, 100 वर्षाचं प्रेम आहे. ते आम्ही म्हणजे फक्त त्यांना आम्ही डावलत नाही, नवीन येणाऱ्या ग्राहकांसाठी तो बोर्ड आहे. आमचे 100 वर्षात जुनं ग्राहक, 25 वर्षात जुनं ग्राहक त्याला आम्ही कधी इथून मागे लावून देत नाही. त्याला जरी चतुर्थी आदल्या दिवशी आला तरी त्या काही करून आम्ही तसे एक्स्ट्रा आमच्याकडे 5 गणपती असतात. समजा आता कोणी ऑर्डर तुम्हाला दिली तर तुम्ही घेऊ शकता? आता नाही, आता नवीन ऑर्डर नाही. पण आमचं जुना एखादा कस्टमर झाला समजा मुंबईला आहे आणि त्याला येता आलं तरी आम्ही फोनवर कॉन्टॅक्ट करून त्याची गणपती करून ठेवलेलं असतं. त्यामुळे काय त्याला प्रॉब्लेम नाही. आतासुद्धा बघा बरेचसे आमचे त्यांचे जे पार्ट असतात नाही पार्ट अजून द्यायचे आहेत. तरी पण आम्ही त्यांना सांगितले आहे तुम्ही व्हॉट्सअपवर गणपती पाठवा, तुम्हाला कशी मूर्ती पाहिजे. मग ते पेनचे गणपती वगैरे मुंबईत असं त्यांचे फोटो पाठवून देतात. असं अशी मूर्ती पाहिजे त्या पद्धतीची मूर्ती आम्ही त्यांना करून देतो. सेम टू सेम. आता तुम्ही जर आमच्याकडे आता नवरात्र असाल मग देवी असतात ना, देवी असतात मोठमोठ्या. त्याच्यानंतर इतर शिवाजी महाराजांचे पुतळे असतील किंवा कोण झाशीची राणी ते आम्ही देतो बनवून. जसं ऑर्डर तशी मिळतात मूर्ती. अशी आमची शाळा आहे. आणि तुम्ही आज आमच्याकडे आलात, आमच्या शाळेचं शूटिंग घेतला त्याबद्दल तुमचं आम्ही मनापासून आमच्यातर्फे तुमचं आम्ही अभिनंदन करतो. तुमच्या पुढील वाटचालीस आम्ही शुभेच्छा देतो. आणि असेच आमच्याशी तुम्ही जोडलेले राहा. निश्चित तुमचे आशीर्वाद आणि त्यामुळेच आम्ही इथपर्यंत पोहोचलो. धन्यवाद. ओके, धन्यवाद. तुमचे पुन्हा एकदा मनापासून आभार. नमस्कार, मी आप्पा गोलतकर. आम्ही हे 4 बंधू सूर्यकांत, चंद्रकांत, विलास आणि आप्पा हे 4 बंधू आहे. ही गणपतीची कला गेली प्रत्येक वर्ष जोपासत आहोत. ही कला आमच्या वडिलांनी दिलेली आहे आम्हाला. आणि सावळाराम गोलतकर हे जे नाव आहे हे त्यांचं आम्ही अमर ठेवण्याचा प्रयत्न करतो या कलेच्या माध्यमातून, जेणेकरून जास्तीत जास्त गरीब जे ग्राहक आहेत
त्यांना जास्तीत जास्त चांगल्या मूर्ती, स्वस्त मूर्ती द्याव्यात आणि त्यांच्या ज्या मनोकामना आहेत त्या पूर्ण, म्हणजे त्यांची इच्छा त्यांच्या कमी मानधनात कशी देता येत याचा आम्ही विचार करतो आणि जास्त नफा कमी ठेवून गिरायकाचं समाधान कसं होईल याच्याकडे आम्ही जास्ती तऱ्हेने लक्ष दिलेलं आहे. त्यामुळे आजपर्यंत आमच्या ह्या शाळेला भरभराट मिळालेली आहे. प्रत्येक वर्षी आम्हाला हाऊसफुल हा बोर्ड लावावा लागतो, कारण भरपूर ग्राहक आमच्याकडे येतात आणि हीच आमची म्हणजे जी आमची कमाई आहे हीच आम्ही समजतो आणि याच्यात आम्ही खूप समाधानी आहोत आणि आम्हाला दादा आता मला असं समजलं आहे की आल्यावरती की तुम्ही शाळा चालवता गणपती करता, ह्या व्यतिरिक्त अजून तुम्हाला काही टॅलेंट आहे हो, ते तुमच्याकडून जाणून घ्यायचं मला काय आहे ते. गेली आता तुम्हाला क्रिकेट हा लोकप्रिय गेम आहे आणि त्यामुळे आज आपल्या संबंध म्हणजे पुऱ्या जगामध्ये क्रिकेट हा लोकप्रिय आहे आणि त्याच पद्धतीने आम्ही गेले म्हणजे मी कॉलेजमध्ये असल्यापासून आत्तापर्यंत जवळजवळ गेली 30 वर्ष रनिंग कॉमेंट्री हिंदीमध्ये मराठीमध्ये दोन्ही भाषेमध्ये ही म्हणजे गोवा असेल, महाराष्ट्र असेल, कर्नाटक असेल, मुंबई सगळीकडे ज्या ज्या लाखाच्या वरच्या टुर्नामेंट असतात, मोठ्या टुर्नामेंट्स असतात 50,000च्या वरती, त्या टुर्नामेंटमध्ये आम्ही जात असतो आणि ती कॉमेंट्री देताना आणि या खेळाला टेनिस क्रिकेट असला तरी याला बरेचसे पब्लिक असतात. आमच्या कणकवलीची BMKची टुर्नामेंट असते, बाजारपेठ मित्रमंडळ कणकवली, त्या टुर्नामेंटला शेवटच्या दिवशी जसं IPLचा माहोल असतो तसा माहोल असतो. जवळजवळ 25,000 लोक असतात तिथे. गेली सतत 30 वर्ष कॉमेंट्री देतो आहे आणि हे करत असताना एक क्रिकेटचा आनंद पण घेतो आणि त्यामुळे लोकप्रियता पण मिळते. अच्छा अच्छा. अच्छी गेंद ऑफ स्टंप के बाहर जाने दिया, छोड़ दिया ये गेंद, फिर एक बार थोड़ी सी उछाल पाई थी, गेंद को कट कर दिया है थर्ड मैन बाउंड्री की तरफ. 4 रनों के लिए गेंद बाउंड्री लाइन के बाहर. किसी भी खिलाड़ी को मौका नहीं इस गेंद को फील्ड करने का. ये गेंद थोड़ी सी ऊपर उठती हुई गेंद हवा में बिल्कुल शॉट खेला है लेकिन फील्डर काफी दूर, गेंद सीधी बाउंड्री लाइन के बाहर. फिर एक बार 4 रनों के लिए लगातार छक्के चौकों की बारिश करते हुए इस समय दिल्ली गोवा का स्कोर पहुंचा है 132 रन 2 विकेट के नुकसान पर. अशा पद्धतीची कॉमेंट्री असते पण त्यावेळेला मराठीमध्ये चांगला चेंडू थोडासा आत वळणारा चेंडू, थोडासा लिटकट चेंडू, त्या चेंडूला थोडी दिशा देण्याचा प्रयत्न केला, स्टिअर करतोय, चेंडू जातोय तो थोडासा सीमारेषेत, परंतु त्या ठिकाणी मात्र क्षेत्ररक्षक तैनात असल्यामुळे केवळ 2 धाव फलंदाजीला मिळतात. गंगाची धावसंख्या मात्र गोवाची धावसंख्या पोचते ती 32 रन एका गाड्याच्या मोबदल्यामध्ये.